या गोव्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत यांचे जे मला पाठबळ मिळेल, जो सगळ्या तऱ्हेचो पाठिंबा मिळो, तरी सुद्धा कोविड काळ असून सुद्धा थोडो टाइम मिळून सुद्धा या मांद्रे मतदारसंघांच्या या मनशान 15 वर्षा करू शकलो ना, ते काम आम्ही करून दाखवले. आणि हे काम जी कामा केली त्याचे प्रगती पुस्तक घराघराने फिरता असताना म्हाका दिसता जवळजवळ 7,000 घरांनी ते पुस्तक पाळले आसा, इन्क्लुडिंग त्या लक्ष्मीकांत पार्सेकराच्या घरा पाळले आसा. एकीकडे सरकारी जॉब तर आहेतच, पण त्याच वेळी या ठिकाणी प्रायव्हेट जॉब्स मध्ये देखील आमच्या तरुणाईला सिक्युरिटी असली पाहिजे. प्रायव्हेट जॉब मध्ये देखील सोशल सिक्युरिटी असली पाहिजे. सरकारी जॉब सारखा प्रायव्हेट जॉबही सिक्युअर राहायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सरकारनं आता ठरवलंय, अनेक लोक सांगतात आम्ही आमचं सरकार आलं तर बेरोजगारी भत्ता देऊ. बेरोजगारी भत्ता देऊ म्हणणाऱ्यांनी त्यांच्या सरकारमध्ये कोणालाच बेरोजगारी भत्ता दिला नाही. पण भारतीय जनता पक्षाचं मत आहे, बेरोजगारी भत्ता देऊन तुम्ही आमच्या तरुणाईला जन्मभर लाचार ठेवू इच्छिता. पण भारतीय जनता पक्षानं ठरवलाय, आमच्या गोव्यातल्या तरुणाईला जो उद्योग नोकरी देईल त्या उद्योगाला EPFOच्या अकाउंट मध्ये 5,000 रुपये महिना सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाईल. म्हणजे ज्या आमच्या तरुणाला नोकरी मिळेल त्याचा EPFOचा अकाउंट उघडेल, त्या अकाउंट मध्ये 5,000 रुपये जातील, तर त्याला नोकरी देखील सिक्युअर होईल. ती फॉर्मल सेक्टर मध्ये मिळेल आणि ज्यावेळी तो रिटायर होईल त्यावेळी त्याला EPFOचे बेनिफिट मिळतील. त्यावेळी त्याला त्या ठिकाणी पेन्शन मिळेल, सगळ्या प्रकारचे बेनिफिट मिळतील. म्हणजे आम्ही आमच्या तरुणाला लाचार करत नाहीये. पैसा आम्ही खर्च करतोय, पण आमच्या तरुणांना चांगल्या नोकऱ्या मिळण्याकरता या ठिकाणी पैसा भारतीय जनता पार्टी खर्च करते. आजही आम्ही 4दा सर्वे केला, पण कितीदाही सर्वे केला तरी सर्वे मध्ये नाव सोपटेंचंच येतं, तुमचं नाव हेच नाही. त्यांना आम्हाला सोपटेंनाच निवडून दिलं पाहिजे. ओपा एअरपोर्ट असेल, इलेक्ट्रॉनिक सिटी असेल, लॉजिस्टिक हब असेल, जे काही कामं या गोव्यामध्ये झाली ती होण्याचं कारण एकच आहे की पाठीशी भक्कमपणे मोदीजी उभे होते. मोदीजी, अरे इलेक्ट्रॉनिक सिटी मोदीजींनी इथे अलाउ केली म्हणून इथे झाली. मलाही पाहिजे होती महाराष्ट्रामध्ये, पण मोदीजींनी सांगितलं हे सगळे प्रकल्प गोव्यामध्ये झाले पाहिजे म्हणून या ठिकाणी ही स्थिती त्या ठिकाणी झाली.